डिजिटल महाराष्ट्र में बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आपने कम से कम इनिशिएटिव लिया आया और इस दीवा जैसी जगह पे आप आए। मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, क्योंकि और मीडिया को आना चाहिए, लेकिन मीडिया वहाँ नहीं आएगी जहाँ टीआरपी होगी, वहाँ मीडिया जाएगी। बरोबर बघायला आले नाही म्हणजे काय करायचं आम्ही? एवढेच नागरिक कशाला ते निवडून दिलेले ना प्रत्येक माणसाने, मग ते येऊ शकत नाहीये। को सर कहना है पूरे दीवा को भिखारी बना रहे हैं, ये भिखारी बना रहे हैं, लेके झोला बूढ़ी माए बड़े दौड़ रही हैं। आज संडे इससे भीड़ ज्यादा है। नमस्कार, डिजिटल महाराष्ट्रामध्ये मी रोहित शिर्के आपल्या सर्वांचं स्वागत करतो। आपण दिवा विभागामध्ये आहोत आणि दिवा विभागामध्ये पूर आला होता काही दिवसांपूर्वी आणि ह्या पूर अवस्थेनंतर आत्ताची स्थिती काय आम्ही हे जाणून घेण्यासाठी आलेलो आहे। आपल्याबरोबर दिवावासी आहेत, आपण या नागरिकांना विचारणार आहोत त्यांना आतापर्यंत शासनाने कोणत्या प्रकारे मदत केलेली आहे, आतापर्यंत त्यांना काय मिळालंय। भाऊजी काय सांगणार, तुम्हाला आतापर्यंत कोणती सोय सुविधा शासनाने करून दिली आहे? काहीच भेटलेली नाही, काहीच भेटलेली नाही, आमची लई नुकसानी झालेली। किती नुकसान झालं? गहू तांदूळ हे सगळं होतं घरात, ते तेवढं सगळं भिजलं, सगळं भिजलं। सविस्तर सांगा काय। माझ्या मुलाची पुस्तकं पण भेटलेली नाहीत, कारण एसएमजी शाळेमध्ये पुस्तकं भेटलेली नाहीत त्याला, कारण आज माझा मुलगा 15 दिवस शाळेत गेलेला आहे। 15 दिवसापासून मुलगा शाळेत गेलेला नाहीये कारण त्याची पुस्तकं भिजलेली आहेत। त्याचबरोबर अज्ञात नागरिक पण आहेत, आपण त्यांची काय नेमकी परिस्थिती आता? टीव्ही बंद पडली, फ्रीज बंद पडलं, गव्हर्नमेंट सर्व घरात बिछाना वगैरे सर्व भिजलं, सगळे टीव्ही वगैरे बाद गेली, कूलर बाद गेलं। काय तुम्हाला मदत केली? काही नाही, काही कोणी मदत केली नाही आम्हाला। सगळ्यांनी केली पाहिजे, गहू तांदळाची तरी आम्हाला मदत केली पाहिजे। आम्हाला शासनाकडे एवढंच पाहिजे की गहू तांदूळ आम्हाला मदतीची काही नको, फक्त गहू तांदळाची आणि पोरांची पुस्तकं द्या बस। आम्हाला काही नको, आम्हाला मदत पुस्तकांची पाहिजे, वह्या पुस्तकांची मदत पाहिजे। आजपर्यंत कोण नगरसेवक काय त्यांच्याकडून कोणी आलेलं नाही आमच्याकडे, कोणीच काय केलं नाही। मदत फक्त नेमक्याच जणांना भेटते, बाकीच्यांना नाही। त्याला भेटते नाही, त्याला काहीच भेटत नाही। चार भेटतात, आम्हाला एकदा पण भेटत नाही। त्यांनी काय सांगितलं, ज्यांनी मेसेज केलाय ना त्यांनीच यायचं आणि त्यांनीच घेऊन जायचं, पण आम्ही मेसेज न करून उभे राहिलेलो। पण त्यांनी सांगितलं ना बाकीच्या मेसेज वाल्यांना पण भेटलं ना, बाकीच्या नंतर लोकांना पण दिलं, मला आम्हाला परत पाठवलं 2 वेळा आणि ही 3री वेळा आम्ही मला आता जाणारच नाही। असं दुपार सकाळपासून फेरत करतोय। एवढी घरं बुडाली, काय केलं लोकांनी दिलं आम्हाला? आमची पूर्ण नुकसान, आमची घरं पूर्ण पाण्यात गेलेली आहेत। काय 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 परिस्थिती होती आणि आतापर्यंत शासनाची काय मदत झाली? फक्त 2च प्रश्नाचे उत्तर। 5 फूट आमच्या घरात ना, प्रत्येकाच्या घरात 5 फूट पाणी होतं, सगळं वाहून गेलं, कपाटापासून सगळं कागदपत्रे सर्व काही गेलं, पण काय अजूनपर्यंत कोण आम्हाला कसली मदत भेटलेली नाही। मदत भेटली आता ते बघा, आम्ही परत चाललोय, नाही म्हणून सांगितलं सर्व, काहीच नाही, काहीच नाही। कम से कम प्रत्येक माणसाची कमीत कमी 50,000 रुपये तरी नुकसान झालेली आहे। प्रत्येकाच्या घरात 5 फूट पाणी होतं, म्हणजे खायची कामं आहेत का? त्या पाण्यातून लोकांनी एवढं त्रास स्वतःला किती काढला असेल। त्यामुळे बरं अजूनपर्यंत काही शासनाने काही कोणाला मदत केलेली नाही आणि होते ती अशी बघून व्यवहार चाललंय। लाईनीत कोणाला नाही तर प्रत्येकाच्या घरात आणून द्या ना, थोडं काय असं प्रत्येकाच्या चालीमध्ये या चालीमध्ये। आपण ज्यांना जनप्रतिनिधी बनतो असे जनप्रतिनिधींनी काही मदत केली आहे का? कोणीच काही केलेलं नाही अजून कोणीच काही केलेली नाही। अजून खाली फॉर्म, आज फॉर्म एखादे भरून गेला, ते फॉर्म सुद्धा कधी येतात काय येतात का माहिती नहीं। जनप्रतिनिधि सिर्फ अपना वोट बैंक देख रहे हैं, ठीक है, वहीं भीड़ लगाएंगे जहां वो आके 2-4 भाषण दे सके, जबकि चाहिए कि कितने चाली में जो बूढ़ी औरतें हैं वो लाइन लगा पाएगी? आपको लगता है कि इस भीड़ में बूढ़ी औरत खड़ी हो पाएगी? ऐसे कई घर ऐसे हैं जहाँ पे बूढ़ी माताएं हैं, छोटे बच्चे हैं, छोटे बच्चे को छोड़ करके बूढ़ी माताएं यहाँ आएगी, लाइन लेकर लेने आएगी? संभव है ये? सिर्फ ये राजनीति हो रही है, न तो कहीं वाटर कायदे से पहुँच पा रहा है और न तो किसी के पास पहुँच पा रहा है। अब बताइए, सुबह से आई होंगी जो बिना खाना पीना खाए, इतना अगर ये कहीं काम करती ना, इससे ज़्यादा अनाज उनको मिल जाता। जितनी पब्लिक खड़ी होकर पूरा दिन यहाँ पे लगाई है ना, अगर इससे कम कहीं काम करती ना तो शायद इससे ज़्यादा अनाज उनको मिल पाता। सिर्फ ये राजनीति हो रही है। अगर बांटने का चाहिए तो आप जाइए, लाइन लगवाइए उनको। हर वार्ड में वार्ड मेंबर होता है, चुनाव होता है उसका, हर वार्ड मेंबर को जिम्मेदारी दे दीजिए कि भाई आपके इस वार्ड में 500 या 700 घर है, उस 500 में आप ऐसी जिम्मेदारी ले लो।
हर वार्ड में आप करेंगे तो आप जगह जगह बांट सकते हो। एक ही जगह जाके आपने ट्रक लाके खड़ा कर दिया, एक जगह ट्रक लाके खड़ा कर दिया पूरी दीवा, इसमें कोई समझ ही नहीं पा रहा हो क्या रहा है। और डिजिटल महाराष्ट्र में बहुत बहुत धन्यवाद देता हूँ कि आपने कम से कम इनिशिएटिव लिया, आया और इस दीवा जैसी जगह पे आप आए, मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, क्योंकि और मीडिया को आना चाहिए, लेकिन मीडिया वहाँ नहीं आएगी, जहाँ टीआरपी होगी वहाँ मीडिया जाएगी। थैंक यू। तो आपके चैनल को मैं धन्यवाद देता हूँ जो आप आके इस तरह की इनिशिएटिव ले रहे हैं। पहले बोला सर, मुझे बस यही बोलना है, हमारा बेड़ेकर एरिया एकदम बुड़ गया था। हम लोग उधर गणेश नगर स्कूल में हम लोग टिके थे, एक रात वहाँ निकाले बाल बच्चों हस्बैंड सहित। लेकिन मेरा कहना यही है कि एक ही कानून लागू करो। जिस दिन पहले दिन मिल रहा था, मुझे डेट तो याद नहीं है, लेकिन पहले दिन मिल रहा था 10 बजे के पहले जो मिला जितना, वो सिर्फ बिजली बिल पे मिला, और जो बिजली बिल पे पाए वो हमको आके बताए। तो हमारे यहाँ के लोग, मामा लड़का बच्चा जो भी था, वो सब लोग गए वहाँ लेने को। तो उसके बाद क्या हुआ, कुछ लोगों को मिला उस पे बिजली बिल पे, तो हम लोगों को क्या बोला गया कि टैक्स पावती पे मिलेगा। और 4 बजे के बाद की 5 बजे के बाद मुझे बराबर मालूम नहीं है टाइम का, लेकिन उसके बाद बोला गया कि जो रनिंग का चल रहा है टैक्स पावती, वो आप लाओगे तो मिलेगा। मतलब मैं ये नहीं बोलती कि मुझे नहीं मिला इसलिए मैं ऐतराज कर रही हूँ। मेरा कहना यही है कि एक ही कानून लागू करो। और ऐसे अभी तमाम ऐसे घर हैं जहाँ पर ये अवेयरनेस ही नहीं पहुँची है कि वो अनाज बांटा जा रहा है। अभी उनको पता न, आप पहले प्रचारित करो इसको, लोगों को बताओ, लोगों को जागरूक करो। और मेरा ये मानना है सर कि उस सेक्टर में एक एक आदमी को जिम्मेदारी दे दो। अगर आप वाकई बंटवाना चाहते हैं तो भीड़ लगा के पुलिस का डंडा खा के यहाँ पे जितना अनाज नहीं पाएंगे, उससे कहीं भगवान न करे चोट लग गई तो 10 रुपये का अनाज दोगे, 100 रुपये का इलाज कराएगी वो, उसके लिए फिर आप तो आएंगे नहीं सामने। ये अभी संशोधन की जरूरत है। और अभी तमाम ऐसे घर हैं, तमाम ऐसे लोग हैं जहाँ पर ये नहीं पहुँच पाया है। और मैं आपके माध्यम से, ये डिजिटल महाराष्ट्र के माध्यम से उन आमदार खासदारों को ये बोलना चाहता हूँ कि अभी बहुत तो गरीब है यहाँ पे, बहुत लोगों का घर नुकसान हुआ है, और अभी भी वक्त है यहाँ पर, अभी भी संभाल के बांट सकते हैं वो लोग। थैंक यू। हमको यही कहना है कि नाम वाम सब गया, लेकिन हमको मिला नहीं। हम लोग को पैर पडने के लिए आते, अभी क्यों नहीं आते अमरावती? येणाऱ्या दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत, तेव्हा ते येणार आहेत, ते तुम्हाला चालणार आहे का? तभी हम लोग करेंगे, क्या करेंगे, तभी हम लोग सुनाएंगे क्या करने का है। अभी हम लोग दिव्यामध्ये तभी आटामध्ये एकही आमच्या घरोघरी बघायला आले नाही, म्हणजे काय करायचं आम्ही? एवढेच नगरसेवक कशाला ते निवडूनच दिलेले ना प्रत्येक माणसानी, मग ते लोक येऊ शकत नाहीयेत का? घरामध्ये एवढं कमरेपर्यंत पाणी आमच्या भरलं आणि तुम्ही वाटप करता कसं अर्ध्यांचं करता, अर्ध्यांचं, मग घरोघरी या ना बघायला तुम्ही काय झाले की काय नाही ते आमची दशा घरांची, या ना बघायला, मग द्या आम्हाला, आम्ही काय मागायला येत नाही तुम्हाला, तुम्ही सांगता म्हणून आम्ही येतो ना एवढ्या लांब। आता बेडेकर पासून आम्ही इथपर्यंत चालत आलोय, हा कशाला म्हणून? ये पूरे दीवा को सर कहना नहीं, पूरे दीवा को भिखारी बना रहे हैं, ये भिखारी बना रहे हैं, लेके झोला बूढ़ी माए दौड़ रही है। आज संडे है इसलिए भीड़ ज्यादा है, जो काम पे जाएगा वो कहाँ से ले पाएगा? अरे आपको देना है तो आप राशन कार्ड के हिसाब से देखो, जिस एरिया में डूबा है वहाँ जाके वहाँ पूछो, वहाँ कोई न कोई किसी को चुन लो आप, वहाँ तमाम लोग होगी जो जानती है, वहाँ पे ले जाके धीरे धीरे बांटो ना। एक जगह भीड़ लगा के पूरी जनता को आप जो है छोला लेके दौड़ा रहे हो, पुलिस दौड़ा रही है, चोट लग रही है, ये केवल भिखारी बना रहे हैं। और इसमें वो लोग ज्यादा आ रहे हैं जिनको आगे चुनाव लड़ना है, क्योंकि सर पे चुनाव है, चुनाव की नीति से ये लोग आ रहे हैं। बाकी इनके दिल के अंदर न दर्द है, न दया है, न तो कुछ ऐसा है कि वो पहुंचे वहाँ पर। आपण पाहिलात, हा होता दिवावासियांचा आवाज, आणि दिवावासी संपूर्णपणे भडकलेले दिसत आहेत, संतापलेले दिसत आहेत। त्यांचा हा संताप कशासाठी आहे? कारण 5-5 फूट घरामध्ये पाणी भरलेलं असताना देखील आतापर्यंत शासनाकडून कोणतीही मदत झालेली नाहीये। 8 नगरसेवक या दिव्यामध्ये आहे, मात्र हा दिव्याचा विकास होताना दिसत नाहीये। येणाऱ्या दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत, त्यावेळी जनताच त्यांना चांगल्या प्रकारे धडा शिकवेल। अशाच काही बातम्या पाहण्यासाठी नेहमीच पाहत राहा डिजिटल महाराष्ट्र, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल। धन्यवाद। आपल्या डिजिटल महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा रोजच्या अप टू डेट बातम्या। तसेच आपल्या फेसबुक पेजला लाईक करा आणि सेव्ह करा।